students, welcome to Sri Academy of Science Karad. In this lecture we will discuss about the structure of chloroplast. So structure of chloroplast, the most important point which belongs to the topic photosynthesis. या लेक्चर मध्ये आपण फोटोसिंथेसिस मधला स्ट्रक्चर ऑफ क्लोरोप्लास्ट हा पॉइंट बघणार आहोत. ओके, सो क्लोरोप्लास्ट इज रिगार्डेड ॲज साइट ऑफ फोटोसिंथेसिस. ओके, म्हणजे क्लोरोप्लास्टला काय म्हटलं जातं, फोटोसिंथेसिसची साइट असं म्हटलं जातं. म्हणजे क्लोरोप्लास्ट मध्ये फोटोसिंथेसिस घडत असणार आहे किंवा क्लोरोप्लास्ट मध्ये फोटोसिंथेसिस घडतं म्हणून याला काय म्हटलेलं आहे, साइट ऑफ फोटोसिंथेसिस म्हटलेलं आहे. और इट इज ऑल्सो कॉल्ड द किचन ऑफ द प्लांट सेल्स. क्लोरोप्लास्ट ऑल्सो रिगार्डेड ॲज द किचन ऑफ प्लांट सेल्स. क्लोरोप्लास्टला किचन ऑफ प्लांट सेल्स असं सुद्धा म्हटलं जातं. ओके, पण डायग्राम बघा क्लोरोप्लास्टची. Chloroplast is a double membrane bound structures. Inside the chloroplast, grana present. This grana is connected with each other by intergranal lamellae or freight channel. ह्या ज्या ग्रॅना आहेत, क्लोरोप्लास्टच्या आतमध्ये असलेल्या ग्रॅना आहेत, ते एकमेकांना कनेक्ट झालेले असतात. या स्ट्रक्चर्सला म्हणायचं आहे इंटरग्रॅनल लॅमेली किंवा फ्रेट चॅनल असं म्हणायचं आहे. ओके, त्याच्यानंतर तुम्ही जर बघितलं याच्यामध्ये तुम्हाला मॅट्रिक्स बघायला मिळणार आहे. ज्या वेळेला हा मॅट्रिक्स क्लोरोप्लास्ट मध्ये असेल त्यावेळेला त्याला काय म्हटलं जातं, स्ट्रोमा असं म्हटलं जाणार आहे. देन डबल स्टँडर्ड डीएनए इज प्रेझेंट, त्याला प्लास्टिडोन्स, काही ठिकाणी रायबोसोम्स असणार आहेत. आणि स्टार्च ग्रॅन्युल्स असणार आहेत. हा जर आपण ग्रॅना एनलार्ज केला तर कशा पद्धतीने दिसणार आहे बघा. ग्रॅनाचं स्ट्रक्चर बघूया. या पद्धतीने हा ग्रॅना दिसणार आहे. ग्रॅना सुद्धा डबल लेयर स्ट्रक्चर्स असणार आहे. या ग्रॅनाच्या आतमध्ये क्वांटाझोन्स असणार आहेत. बरोबर आहे. क्वांटाझोन्सच्या आतमध्ये फोटोसिंथेटिक पिगमेंट्स असणार आहेत. बरोबर आहे. आता तुम्ही या ठिकाणी जर बघितलं क्वांटाझोनचं स्ट्रक्चर जर बघितलं तर तुम्हाला कशा पद्धतीने बघायला मिळणार आहे. म्हणजे तुम्ही एक क्वांटाझोनचं स्ट्रक्चर जर बघितलं तर तो कसा असणार आहे, लेन्स शेप्ड असणार आहे अशा पद्धतीने.
क्वांटाझोम्स. त्याच्या आतमध्ये काय असणार आहे, हे फोटोसिंथेटिक पिगमेंट्स आपल्याला बघायला मिळणार आहे. एनलार्ज पोर्शन. So in this way, हा काय झाला, सिंगल क्वांटाझोम्स. ओके, ह्या झाल्या डायग्राम. सो लेट अस एक्सप्लेन द स्ट्रक्चर ऑफ क्लोरोप्लास्ट. मग आता काय करायचं, आपण क्लोरोप्लास्टचं स्ट्रक्चर्स एक्सप्लेन करूया. काय येणार आहे, क्लोरोप्लास्ट इट इज मायक्रोस्कोपिक अँड पॉलिमॉर्फिक स्ट्रक्चर्स. फर्स्ट पॉइंट काय येणार आहे, इट इज अ मायक्रोस्कोपिक अँड पॉलिमॉर्फिक structures. If you want to observe the chloroplast, then we have to use microscope. जर मित्रांनो आपल्याला क्लोरोप्लास्ट जर ऑब्झर्व करायचा असेल तर आपल्याला काय करायला लागणार आहे, मायक्रोस्कोपचा वापर करावा लागणार आहे. त्यामुळे पहिला पॉइंट काय येणार आहे, क्लोरोप्लास्ट इट इज मायक्रोस्कोपिक अँड पॉलिमॉर्फिक. बरोबर आहे. त्यामुळे काय, मायक्रोस्कोपिक अँड पॉलिमॉर्फिक. मायक्रोस्कोपिक अँड पॉलिमॉर्फिक. मग ज्या वेळेला आपल्याला क्लोरोप्लास्टचं स्ट्रक्चर्स ऑब्झर्व करायचं असेल किंवा अल्ट्रास्ट्रक्चर ऑफ क्लोरोप्लास्ट पाहायचं असेल त्यावेळेला आपल्याला मायक्रोस्कोपचा वापर करावा लागणार आहे. म्हणून काय असणार आहे, ही जी सेल ऑर्गॅनिज आहे ती मायक्रोस्कोपिक आहे. पॉलिमॉर्फिक, पॉली मीन्स मेनी, मॉर्फिक मीन्स फॉर्म. ओके, सो वेगवेगळ्या फॉर्म मध्ये आपल्याला ही सेल ऑर्गॅनिज बघायला मिळणार आहे. कुठल्या, सो इट इज फाउंड इन स्पेरिकल और ओवल इन शेप. वेगवेगळ्या शेप मध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. म्हणजे वेगवेगळ्या प्लांट स्पेसिस मध्ये वेगवेगळ्या शेप मध्ये आपल्याला हा मायक्रोस्कोप बघायला मिळणार आहे. म्हणून याला काय म्हटलेलं आहे, क्लोरोप्लास्ट इज मायक्रोस्कोपिक अँड पॉलिमॉर्फिक इन स्ट्रक्चर्स. बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा, क्लोरोप्लास्ट शोज फॉलोइंग पार्ट्स. मग आता बघा त्याच्यामध्ये पहिला पॉइंट येणार आहे, क्लोरोप्लास्ट इज अ डबल मेम्ब्रेन बाउंड स्ट्रक्चर. क्लोरोप्लास्ट हा दोन मेम्ब्रेन पासून तयार झालेला आहे. आउटर मेम्ब्रेन अँड इनर मेम्ब्रेन. आउटर मेम्ब्रेन अँड इनर मेम्ब्रेन. So both the outer membrane and inner membrane collectively called as unit membrane or peristromium. या ठिकाणी तुम्ही जर बघितलं, क्लोरोप्लास्ट ही दोन लेअरनी तयार झालेली सेल ऑर्गॅनिज आहे. दोन लेअर पासून तयार झालेली सेल ऑर्गॅनिज आहे. पहिला येतो बाहेरच्या लेअरला आउटर लेअर असं म्हणायचं आहे, आतमधल्या लेअरला इनर मेम्ब्रेन असं म्हणायचं आहे. दोन मेम्ब्रेन पासून तयार झालेले आहे, आउटर मेम्ब्रेन आणि इनर मेम्ब्रेन. या आउटर मेम्ब्रेन आणि इनर मेम्ब्रेनला एकत्रितपणे युनिट मेम्ब्रेन असं म्हणायचं आहे, किंवा टेक्निकल टर्म युनिट मेम्ब्रेन साठी काय म्हणायचं आहे, पेरिस्ट्रोमियम. आणि हे जे पेरिस्ट्रोमियम आहेत ते लिपिड आणि प्रोटीन पासून तयार झालेले असतात. सो इट इज मेड अप फ्रॉम लिपोप्रोटीन स्ट्रक्चर्स. दोन कंपोनेंट पासून तयार झालेले असतात, लिपिड आणि प्रोटीन. त्यामुळे हे काय आलं, लिपोप्रोटीन स्ट्रक्चर्स. बरोबर आहे. इन बिटवीन आउटर अँड इनर मेम्ब्रेन द स्पेस इज प्रेझेंट इज कॉल्ड ॲज इंटरमेम्ब्रेन स्पेस. दोन मेम्ब्रेनच्या मध्ये जो स्पेस आहे त्याला काय म्हणायचं आहे, इंटरमेम्ब्रेन स्पेस. अँड इट इज फिल्ड विथ वॉटरी फ्लुइड. याच्या आतमध्ये काय असणार आहे, वॉटरी फ्लुइड असणार आहे. आणि दिस वॉटरी फ्लुइड
or water like substance helps in the transportation of various metabolites. जे वेगवेगळे मेटाबोलाइट आहेत ते क्लोरोप्लास्टच्या आतमध्ये किंवा आतून बाहेर पाठवण्याचं काम कोण करणार आहे, तर हा वॉटर फ्लुइड करणार आहे. ओके, त्याच्यानंतर तुम्ही जर बघितलं इनसाइड द पेरिस्ट्रोमियम colorless non-colloidal matrix is present called stroma. याला काय म्हणायचं आहे, स्ट्रोमा असं म्हणायचं आहे. This stroma is the site for dark reaction. Stroma is the site for dark reaction. Then here the grana is present, and this grana is the site for light reaction. या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर आउटर मेम्ब्रेन, इनर मेम्ब्रेन, त्याला एकत्रितपणे युनिट मेम्ब्रेन असं म्हणायचं आहे किंवा पेरिस्ट्रोमियम असं म्हणायचं आहे. हे जे पेरिस्ट्रोमियम आहेत ते लिपिड आणि प्रोटीन पासून तयार झालेले आहेत, म्हणून याला लिपोप्रोटीन स्ट्रक्चर्स असं म्हटलेलं आहे. आउटर मेम्ब्रेन आणि इनर मेम्ब्रेनच्या मध्ये जी जागा आहे त्याला म्हटलेलं आहे इंटर मेम्ब्रेन स्पेस. त्याच्यामध्ये वॉटरी फ्लुइड असणार आहे. ओके, आता पेरिस्ट्रोमियमच्या आतमध्ये कलरलेस नॉन कोलॉइडल मॅट्रिक्स असणार आहे, त्याला आपण स्ट्रोमा असं म्हणायचं आहे. हा स्ट्रोमा साइट फॉर डार्क रिएक्शन, म्हणजे स्ट्रोमामध्ये डार्क रिएक्शन घडणार आहे. स्ट्रोमामध्ये ग्रॅना बघायला मिळतील. ओके, म्हणजे ज्या वेळेला कॉइन एकमेकांवरती ठेवले जातात त्यावेळेला ते जे स्ट्रक्चर दिसणार आहे त्या पद्धतीचे स्ट्रक्चर्स म्हणजे काय असणार आहे, ग्रॅना असणार आहे, which looks like a stalk of coins present inside the stroma. त्याला काय म्हणायचं आहे, ग्रॅना. ग्रॅना इज द साइट फॉर लाइट रिएक्शन्स. ग्रॅना मध्ये लाइट रिएक्शन्स होणार आणि स्ट्रोमा मध्ये डार्क रिएक्शन्स होणार आहे. द ग्रॅना आर प्रेझेंट inside the stroma, and all these grana are connected with the pipe-like structures is called intergranal lamellae. Intergranal lamellae or stroma lamellae. Stroma lamellae or freight channel. Freight channel. स्ट्रोमा मध्ये असणारे जेवढ्या सगळ्या ग्रॅना आहेत त्या ग्रॅनांना एक पाईप सारखं स्ट्रक्चर जोडलेलं आहे, त्याला काय म्हणायचं, इंटरग्रॅनल लॅमेली और स्ट्रोमा लॅमेली और फ्रेट चॅनल. ओके, आणि डार्क रिएक्शन साठी लागणारे जेवढे सगळे एन्झाइम्स असतात, सो इनसाइड द इंटरग्रॅनल लॅमेली और स्ट्रोमा लॅमेली और फ्रेट चॅनल एन्झाइम फॉर डार्क रिएक्शन. डार्क रिएक्शन साठी लागणारे जेवढे सगळे एन्झाइम्स आहेत त्या इंटरग्रॅनल लॅमेली किंवा स्ट्रोमा लॅमेली किंवा फ्रेट चॅनल मध्ये प्रेझेंट आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला काय बघायला मिळणार आहे, प्लास्टिडोम. प्लास्टिडोम बघायला मिळणार आहे. ओके, हा प्लास्टिडोम म्हणजे काय, इट इज double stranded circular DNA is present. So plastidome म्हणजे काय, डबल स्ट्रँडेड सर्क्युलर डीएनए प्रेझेंट. मग ज्या अर्थी या क्लोरोप्लास्ट मध्ये डीएनए प्रेझेंट आहे त्या अर्थी आपण काय म्हणणार आहे, क्लोरोप्लास्ट इज सेल्फ रेप्लिकेटिंग सेमी ऑटोनॉमस सेल ऑर्गॅनलीज. ओके, आणि हा काय असणार आहे, तुम्ही जर बघितलं प्लास्टिडोम ज्या अर्थीने प्रेझेंट आहे. प्लास्टिडोम म्हणजे काय, प्लास्टिडोम म्हणजे वेगळं काय नाही मित्रांनो, इट इज अ डबल स्टँडर्ड सर्क्युलर डीएनए. डबल स्टँडर्ड सर्क्युलर डीएनए आहे आणि ज्या अर्थी क्लोरोप्लास्ट मध्ये सर्क्युलर डीएनए प्रेझेंट आहे त्या अर्थी क्लोरोप्लास्ट काय असणार, सेल्फ रेप्लिकेटिंग म्हणजे स्वतःच्या स्वतः मल्टिप्लाय होणारी सेमी ऑटोनॉमस सेल ऑर्गॅनलीज, म्हणजे स्वतःचं कंट्रोल स्वतःवरती असणारी ही सेल ऑर्गॅनलीज आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर बघितलं या ठिकाणी तुम्हाला ग्रॅन्युल दिसणार आहेत, ते काय आले, रायबोझोम्स असणार आहेत. ओके, सो रायबोझोम
and this ribosome is the site of protein synthesis. Protein synthesis. Ribosome is the site for protein synthesis. Okay. So ribosome is the site for protein synthesis. या ठिकाणी plastidome, grana, intergranular lamellae, outer membrane, inner membrane, intermembrane space, matrix. Okay. ही कशाची फिगर आली? टोटल फिगर जर बघितली, फिगर स्ट्रक्चर ऑफ क्लोरोप्लास्ट झालं. स्ट्रक्चर ऑफ क्लोरोप्लास्ट. बरोबर आहे. आता हा जर ग्रॅन्युला मी एनलार्ज केला, ग्रॅन्युला कशापासून तयार झालेला आहे? थायलॅकॉइड. ओके. म्हणजे व्हॉट इज द सिंगल युनिट ऑफ ग्रॅन्युला? थायलॅकॉइड. थायलॅकॉइड पासून ग्रॅन्युला हा तयार झालेला आहे. म्हणजे अनेक थायलॅकॉइड एकमेकांवरती काय केलेले आहेत? एकमेकांवरती असल्यासारखे आहे. म्हणजे द स्टॉक ऑफ थायलॅकॉइड किंवा काय म्हणू शकतो आपण? थायलॅकॉइड आर पाइल्ड वन अबोव दी अनादर. म्हणजे हे जे थायलॅकॉइड आहेत ते एकमेकांवरती ठेवल्यासारखे असणार आहेत. म्हणजे स्टॉक ऑफ कॉइन सारखे दिसणार आहेत. त्याला काय म्हणायचं आहे? ग्रॅन्युला असं म्हणायचं आहे. आणि ग्रॅन्युलाचं जर आपण स्ट्रक्चर एनलार्ज केलं तर कसं दिसणार आहे ते या पद्धतीने आपल्याला बघायला मिळणार आहे. ओके. सो फिगर काय आहे? एनलार्ज्ड किंवा एनलार्ज पोर्शन ऑफ ग्रॅन्युलाच्या ऐवजी काय म्हणू शकतो आपण? थायलॅकॉइड असं म्हणणार आहे. ओके. थायलॅकॉइड. सो दिस इज द स्ट्रक्चर ऑफ थायलॅकॉइड. हा झाला थायलॅकॉइडचा स्ट्रक्चर्स. थायलॅकॉइडच्या आतमध्ये काय प्रेझेंट आहेत? क्वांटाझोम्स प्रेझेंट आहेत. So inside the thylakoid, quantosomes are present. So all these are spherical bodies called quantasomes. याला काय म्हणायचं आहे? क्वांटाझोम्स असं म्हणायचं आहे. आणि क्वांटाझोमच्या आतमध्ये तुम्हाला काय बघायला मिळणार आहेत? फोटोसिंथेटिक पिगमेंट्स. So this is the structure of figure quantasomes. Quantasome. Inside the quantasome chlorophyll pigments are present. ओके. या पद्धतीने म्हणजे आतापर्यंत स्ट्रक्चर्स बघितलं आपण अल्ट्रास्ट्रक्चर ऑफ क्लोरोप्लास्ट. आता या अल्ट्रास्ट्रक्चर ऑफ क्लोरोप्लास्ट मध्ये तुम्ही पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला जर बघितलं अल्ट्रास्ट्रक्चर ऑफ क्लोरोप्लास्ट कसं आहे? मायक्रोस्कोपिक आणि पॉलिमॉर्फिक आहे. मायक्रोस्कोपिक म्हणजे काय म्हणणार आहे आपण? मायक्रोस्कोपच्या मदतीने बघणार आहे. ओके. म्हणजे जी सेल ऑर्गॅनिझम आपण मायक्रोस्कोपच्या मदतीने बघतो त्याला मायक्रोस्कोपिक असं म्हणायचं आहे. पॉलिमॉर्फिक म्हणजे काय? तर वेगवेगळ्या फॉर्म मध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. मग क्लोरोप्लास्ट जर बघितला तर तुम्ही स्पेरिकल मध्ये बघायला मिळणार आहे, ओव्हल शेप मध्ये असलेला बघायला मिळणार आहे, वेगवेगळ्या फॉर्म मध्ये आहे. म्हणून त्याला पॉलिमॉर्फिक असं म्हटलेलं आहे. आणि तो वेगवेगळ्या प्लांट मध्ये वेगवेगळा त्याचा शेप आहे. क्लोरोप्लास्टला साइट ऑफ फोटोसिंथेसिस म्हटलं जातं कारण फोटोसिंथेसिस हे ऍक्च्युअली क्लोरोप्लास्ट मध्ये होतं. म्हणून याला क्लोरोप्लास्टला काय म्हणायचं? साइट ऑफ फोटोसिंथेसिस. और इट इज ऑल्सो रिगार्डेड ॲज द किचन ऑफ द प्लांट सेल. प्लांट सेल मधलं किचन असं म्हटलं जातं. आणि मग हे स्ट्रक्चर्स बघितलेलं आहे. तुम्ही स्ट्रक्चर्स जर बघितलं तर क्लोरोप्लास्ट दोन मेम्ब्रेन पासून बनलेले आहे. आउटर मेम्ब्रेन आणि इनर मेम्ब्रेन. ओके. आउटर मेम्ब्रेन आणि इनर मेम्ब्रेनला एकत्रितपणे युनिट मेम्ब्रेन असं म्हटलेलं आहे. आणि त्या युनिट मेम्ब्रेनला पेरिस्ट्रोमियम असं म्हटलेलं आहे. कशापासून तयार झालेले आहेत? लिपिड आणि प्रोटीन पासून तयार झालेले आहेत. ओके. त्याच्यानंतर आउटर मेम्ब्रेन आणि इनर मेम्ब्रेनच्या मध्ये जी गॅप आहे किंवा जो स्पेस आहे किंवा जी रिकामी जागा आहे त्याला म्हणायचं इंटर मेम्ब्रेन स्पेस. आणि इंटर मेम्ब्रेन स्पेस मध्ये वॉटरी फ्लुइड असणार आहे. हे वॉटर फ्लुइडचं फंक्शन काय आलं? ट्रान्सपोर्टेशन ऑफ व्हेरियस मेटाबोलाइट इनसाइड द क्लोरोप्लास्ट और आउटसाइड द क्लोरोप्लास्ट. ओके. त्याच्यानंतर पेरिस्ट्रोमियम एन्क्लोजेस कलरलेस कोलॉइडल मॅट्रिक्स. त्याला काय म्हणायचं आहे? स्ट्रोमा असं म्हणायचं आहे. दिस स्ट्रोमा इज द साइट फॉर डार्क रिएक्शन. स्ट्रोमा मध्ये काय काय प्रेझेंट आहे? स्ट्रोमा मध्ये रायबोसोम्स प्रेझेंट आहेत. रायबोसोम इज द साइट ऑफ प्रोटीन सिंथेसिस. ओके. त्याच्यानंतर काय असणार आहे? स्ट्रोमा मध्ये ग्रॅन्युला प्रेझेंट आहेत. कशापासून तयार झालेले आहेत ग्रॅन्युला? थायलॅकॉइड पासून तयार झालेले आहेत. थायलॅकॉइड म्हणजे काय?
थायलॅकॉइड कसे रचलेले आहेत? दिस थायलॅकॉइड आर पाइल्ड वन अबव द अनदर अँड फॉर्म ग्रॅना. ओके, म्हणजे द ग्रुप ऑफ थायलॅकॉइड इज कॉल्ड ग्रॅना अँड द सिंगल युनिट ऑफ ग्रॅना इज कॉल्ड ॲज थायलॅकॉइड. ओके, थायलॅकॉइडच्या ग्रुपला आपण काय म्हणणार आहे? ग्रॅना असं म्हणणार आहे आणि ग्रॅनाचं सिंगल युनिट काय येणार आहे? थायलॅकॉइड असं म्हणणार आहे. अँड दिस ग्रॅना इज द साइट फॉर लाईट रिएक्शन. म्हणजे बाळो एक गोष्ट लक्षात ठेवा, स्ट्रोमामध्ये डार्क रिएक्शन घडणार आहे, ग्रॅनामध्ये लाईट रिएक्शन घडणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर बघितलं मॅट्रिक्सच्या आतमध्ये डबल स्टँडर्ड सर्क्युलर डीएनए प्रेझेंट आहे, त्याला म्हटलेलं आहे प्लास्टिडोम. So double standard circular DNA is present called plastidome. As the plastidome is present inside the chloroplast, okay, this chloroplast is regarded as self-replicating semi-autonomous cell organelles, right? Then काय केलेलं आहे? तर ग्रॅनाचं स्ट्रक्चर सेल लार्ज केलं. ग्रॅना कशापासून तयार झालेले आहेत? बाळांनो, तर तुम्ही बघितलं थायलॅकॉइड पासून तयार झाले. मग थायलॅकॉइड किंवा ग्रॅनाचं स्ट्रक्चर जर बघितलं, थायलॅकॉइड जर एनलार्ज केला तर तो या पद्धतीने बघायला मिळणार आहे. थायलॅकॉइड सुद्धा डबल मेम्ब्रेन आहे. ओके, हा सुद्धा डबल मेम्ब्रेन आहे, डबल मेम्ब्रेन, बरोबर आहे. याच्यामध्ये तुम्हाला लाईट रिएक्शन झालेली बघायला मिळणार आहे. ओके, आणि थायलॅकॉइडच्या आतमध्ये क्वांटा झोन्स असतात. क्वांटा मीन्स लाईट, क्वांटा मीन्स लाईट अँड झोन्स मीन्स बॉडी. म्हणजे थायलॅकॉइडच्या आतमध्ये लाईट बॉडीज प्रेझेंट आहेत, त्याला काय म्हणायचं आहे? क्वांटा झोन्स. ओके, आणि हा थायलॅकॉइडचा पोर्शन झाला. याच्यातला आपण एक जर क्वांटा झोन्स जर या पद्धतीने बघितले तर आपल्याला या असं स्ट्रक्चर्स बघायला मिळणार आहे. एका क्वांटा झोन्स मध्ये फोटोसिंथेटिक पिगमेंट्स आहेत. आता नंबर्स लक्षात ठेवा. एका क्लोरोप्लास्ट मध्ये 20 ते 250 ग्रॅना प्रेझेंट असतात. काय म्हणतोय बघा, एका क्लोरोप्लास्ट मध्ये 20 ते 250 ग्रॅना प्रेझेंट असतात. ओके, त्याच्यानंतर तुम्ही जर बघितलं एका क्वांटा झोन्स मध्ये 200 ते 250 फोटोसिंथेटिक पिगमेंट्स प्रेझेंट असणार आहेत. ओके, त्याच्यानंतर तुम्ही जर बघितलं हे जे ग्रॅना आहेत ते ग्रॅना स्ट्रोमामध्ये असताना एकमेकांना कनेक्ट असतात पाईप सारख्या स्ट्रक्चर्सच्या मदतीनं. So this pipe-like structure is called as the intergranular lamellae or stroma lamellae or freight channel. Okay, आणि या intergranular lamellae किंवा stroma lamellae किंवा freight channel मध्ये डार्क रिएक्शन साठी लागणारे एन्झाइम्स प्रेझेंट असणार आहेत. Chloroplasts structure. At the end of this module, you will be able to describe the ultrastructure of chloroplasts. Chloroplasts are membrane-bound organelles that act as the main centers for photosynthesis. The number of chloroplasts varies widely in different plants. For example, in green algae like Chlamydomonas and Spirogyra, the number of chloroplasts present in each cell remains constant. In higher plants, the number of chloroplasts varies from cell to cell. Each cell may have 30 to 200 chloroplasts. Although the size of chloroplasts varies from plant to plant, chloroplasts are generally 4 to 5 micrometers in size. Also, plants growing in shade contain larger chloroplasts in their cells than those growing in intense light. Chloroplasts also differ in shape, being plate-shaped in chlorella, cup-shaped in Chlamydomonas, ribbon-shaped and spirally coiled in Spirogyra, and star-shaped in Zygnema. In higher plants, most chloroplasts are nearly spherical or ovoidal in shape. Like most organelles in a eukaryotic cell, chloroplasts are surrounded by a bilayered membrane called chloroplast envelope and are disc-shaped. While the outer membrane is freely permeable to molecules, the inner membrane is selectively permeable and contains many transporters, such as the integral membrane proteins, which regulate the passage of small molecules like sugars in and out of the chloroplast. The inner membrane encloses a protein-rich ground substance called stroma. The fluid in the stroma contains a host of enzymes, plastid DNA, RNAs, and ribosomes. Within the stroma is another membrane system called the thylakoids.
The three-membrane system divides chloroplasts into three distinct internal compartments. 1. The intermembrane space between the inner and outer membranes of the chloroplast envelope. 2. The stroma, which lies inside the envelope but outside the thylakoid membrane. And 3. The thylakoid lumen. The thylakoid membrane is a network of membrane-bound flattened discs called thylakoids, which are arranged in stacks called grana. The membranes of thylakoids are called fret membranes, and the grana are interconnected by tubular membranes called the intergranal lamellae. Each chloroplast may contain 10 to 30 granal clusters with a single granum comprising about 20 to 60 thylakoids. The thylakoid membranes are made up of 20 to 30% lipids and 70 to 80% proteins. They also contain a large number of granular structures embedded in the membranes. These granules are called quantasomes. Quantasomes are responsible for capturing photons of solar electromagnetic radiation and act as photosynthetic units. The larger granules are called photosystem II or PS2, and the smaller granules are known as photosystem I or PS1. The intergranal lamellae lack photosystem II but contain only photosystem I. The thylakoids contain photosynthetic pigments, namely the green pigments chlorophyll A and B, and the yellow to red pigments called carotenoids. Due to the three-membrane structure, the internal organization of the chloroplasts is more complex than in other organelles.